आता डिस्कनेक्ट झालं होतं ते माझ्याकडे नेट नाही म्हणून की डिस्कनेक्ट झालं होतं. नाही, डिस्कनेक्ट नाही झालंय आता. बरं, सर्वांना माझा आवाज ऐकू येतो आणि स्क्रीन दिसते का? हो, नाही पण स्क्रीन दिसते. हा. हो, दिसते, स्क्रीन दिसते, आवाज ऐकू येतोय. पण मला थोडा उशीर झाला जॉईन व्हायला. अध्याय चालेल, कितवा? तुमचं काही चुकलं नाहीये. मी आजच जॉईन झाले. चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही. माझ्याकडे नेट प्रॉब्लेम कधी कधी मला मध्येच ते माझं ब्लँक दिसेल तुम्हाला. ओके, आता मी सर्वांना म्यूट करते. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. हम्म. श्लोक क्रम अध्याय दूसरा, श्लोक क्रम 14. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमपायिनो नित्यः तान्ति तिक्षस्व भारत. हरे कृष्णा. दूसरा श्लोक 2.44. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया अपहृत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. श्लोक क्रम 67. इंद्रियाणां हि चरतां यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इवाम्भसि. अध्याय 3, श्लोक क्रम 9. एक मिनिट माताजी, मला ते मुख्य विपद 4.9 आहे. माताजी तुम्ही 3.9 पण म्हटलेला होता. बरं, ठीक आहे, म्हणा. 3.14 पण आहे. चालेल. आवाज येत नाहीये तुमचा. येतोय माताजी, म्हणते. हा. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंग समाचर. श्लोक क्रम अध्याय 3, श्लोक क्रम 14. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्याद् अन्न संभवः यज्ञाद् भवति पर्जन्यः यज्ञ कर्म समुद्भवः. ओके, आता अध्याय 4, श्लोक क्रम 9. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अध्याय 9, श्लोक क्रम 34. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं यत् मत्परायणः. हरे कृष्ण. माताजी, याच्यामध्ये दुसरे दोन तीन अध्यायाचे श्लोक आपण राहून गेलेले. मला ऐकू नाही आलं. माताजी, आपल्या या आपल्या या PDF मध्ये म्हणजे याच्यामध्ये 1-2 श्लोक राहून गेलेले आहेत. मी पॉइंट आउट करते. 5व्या अध्यायाचा 29वा श्लोक बरं, म्हणून घेते. तो मला इम्पॉर्टंट वाटतोय. चालेल, म्हणा. एक सेकंड माताजी. 2.29. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हा इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरे 2-3 अध्यायाचे आहे. बरं, 7वा आता अध्याय बस, इतके बस. आता क्षितिजा माताजी अनुवाद 2.67 आणि 9.34. हो, हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. 9.34.
आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. बरं, म्हणजे बघा या श्लोकामध्ये आपल्याला काय सांगतायत श्रीकृष्ण, की तुमची जी इंद्रिय आहे त्यातलं एक इंद्रिय जरी भटकू लागलं तरी देखील तुम्हाला श्रीकृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. एकच इंद्रिय. आणि मग नंतर मनमना भव मदभक्तो, यात श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलं की जर त्याची प्राप्ती आपल्याला हवी असेल, आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागतं. तर आता आपण चालू करूया. आपण आता बघितलं गेल्या खेपेला आपलं झालं थोडंसं शिला प्रभुपादांची माहिती सांगितली आणि मग त्याच्यानंतर आपण पहिला श्लोक झाला. श्लोक सुरू होण्या अगोदर आपण श्री राधा गोविंद ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास 2 तास बसून भगवद्गीता ऐकता, हे सर्व श्री राधा गोविंदांचे आशीर्वाद आहे. त्यांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. त्याचप्रमाणे शिल प्रभुपाद ज्यांनी सोप्या शब्दात ही भगवद्गीता आपल्यासाठी लिहिलेली आहे, ज्यांच्याशिवाय हा उपक्रम घडूच शकला नसता, त्या श्रीला प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊन हे अध्ययन चालू करूया. त्याचप्रमाणे इकडे मनमोहिनी माताजी ज्यांची दीक्षा झाली आहे, त्यांना माझा सादर प्रणाम. तुमच्यामध्ये स्थित असलेले श्रीकृष्ण परमात्मा स्वरूपाने तुमच्या हृदयात, प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा माझा सादर प्रणाम. आता आपण चालू करूया. हे जरा स्लाइड्स इंग्लिशमध्ये आहेत, पण मी सगळं काही मराठीतून तुम्हाला सांगणार आहे. जर एखादा इंग्लिश शब्द वापरला आणि तुम्हाला समजला नाही तर तुम्ही हात वर करा. आपण गेल्या खेपेला बघितलंय की हा जो पहिला अध्याय आहे त्याला अर्जुन विषाद योग असं का म्हटलेलं आहे. तर आता कोण सांगेल मला की त्याला अर्जुन विषाद योग का म्हटलंय. हरे कृष्ण माताजी. हा बोला. कारण या अध्यायामध्ये अर्जुन हा क्षत्रिय असून युद्ध करायचं सोडून मी युद्ध करणार नाही असं म्हणून निराश होतो. हा जो त्याच्यामध्ये निराशपणा आलेला आहे तो जोडलेला आहे, म्हणून याला अर्जुन विषाद योग म्हटले. ती जी निराशा आहे किंवा ते जे दुःख आहे जे अर्जुन बघतोय की हे सगळे माझे स्वजन आहेत आणि यांच्याबरोबर मला युद्ध करायचंय आणि दुःखाच्या सागरात तो बुडतो, पण त्याच वेळी तो कोणाशी कनेक्ट होतो, कृष्णाशी कनेक्ट होतो, म्हणून तो योग होतो, अर्जुन विषाद योग. आपण याचा अर्थ बघितलेला आहे. आणि आता हा पहिला श्लोक आपण बघितलेला आहे. आता दुसरा जो श्लोक आहे कुमुद माताजी श्लोक म्हणता आणि मग अनुवाद क्षितिजा माताजी. कोणता अध्यायाचा श्लोक चालू आहे? 1.2 कुमुद माताजी. नाही, आम्हाला कळत नाहीये ना तो कुठल्या अध्यायातला कुठला श्लोक आहे ते. पहिला अध्याय दुसरा श्लोक 1.2. ओके. बरं कुमुद माताजी. मी म्हणू शकते का? नाही, कुमुद माताजी म्हणतात काय त्यांना. बरं म्हणा. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचन ब्रवीत्. हरे कृष्ण माताजी. क्षितिजा माताजी. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला
आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. हरे कृष्ण. आता बघा, अं, इकडे संजयनी दुर्योधनला राजा असं म्हटलेलं आहे, की राजा गेला आणि तो द्रोणाचार्यांकडे गेला, आचार्य. तर आता इकडे त्यांनी दुर्योधनाला राजा असं का संबोधलेलं आहे संजयनी? कारण जेव्हा दुर्योधनाने बघितली की पांडव सेना, त्यांची व्यूहरचना बघितली, तेव्हा तो खूप घाबरला. पण दुर्योधन कसा होता? एक डिप्लोमॅट होता, एक पॉलिटिशियन होता. तर त्याच्यामुळे ते जे त्याचं भय आहे, हे भय त्यांनी व्यक्त केलं नाही. आणि खरं म्हटलं तर दुर्योधनानी भीष्मदेव, जे कौरव सेनेचे सेनापती होते, त्यांच्याकडे जायला हवं होतं. पण त्यांच्याकडे न जाता दुर्योधन द्रोणाचार्यांकडे जाऊन त्यांनी त्या द्रोणाचार्यांकडे काहीतरी सांगितलं. आता त्यांनी भीष्मदेव हे सेनापती होते, तर भीष्मदेवांकडे ते का नाही गेले? कारण त्यांना भीष्मदेवांमध्ये एक कॉन्फिडन्स होता. भीष्मदेवानी एक प्रतिज्ञा घेतली होती की मी या हस्तिनापूरचं जे सिंहासन आहे किंवा जो राजा आहे, त्या राजाकडे मी सदैव माझी निष्ठा असेल आणि मी सदैव हस्तिनापूर राज्य आहे त्याचं रक्षण करीन. कुठल्याही परिस्थितीत मी माझ्या या राज्याचं रक्षण करीन, अशी त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती. तर त्यांना खूप कॉन्फिडन्स होता भीष्मदेवांमध्ये. पण आता इकडे दुर्योधन द्रोणाचार्यांकडे का गेले ते आपण बघूया. आता द्रोणाचार्य यांना हे जे पांडुपुत्र होते, पांडव होते, त्यांच्याबद्दल खूप सॉफ्ट कॉर्नर होता आणि त्यांना अर्जुन आणि सगळेच पांडव खूपच आवडायचे, विशेषतः अर्जुन. मग आता हा जो दुर्योधन एक पॉलिटिशियन आहे किंवा डिप्लोमॅट आहे, आता तो द्रोणाचार्यांकडे जाऊन नक्की काय करणार आहे? की तो द्रोणाचार्यांकडे जाऊन अशा तऱ्हेने बोलणार आहे की त्यांच्यामध्ये क्रोध, द्रोणाचार्यांमध्ये क्रोध प्रज्वलित होईल. तर आता आपण बघूया की पुढच्या श्लोकामध्ये दुर्योधन असं काय बोलणार आहे आणि तो राग द्रोणाचार्यांचा प्रज्वलित करू शकतोय का? आता 1.3 कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस माताजी. वाचा. 1.2 नाही का माताजी? 1.3. 1.2 झाला, तुम्हाला हाक मारली. अच्छा, 1.2 झाला. ओके, शुअर. ओके. पश्यैतान् पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण. आता इकडे बघा, एक तर ही जी पांडव सेना होती ही खूपच विशाल होती. दुर्योधना कडे श्रीकृष्णांची नारायणी सेना होती, ती जी जवळजवळ 11 औक्षणी होती आणि पांडवांकडे 7 औक्षणी सेना होती. तर एक औक्षणी म्हणजे किती? 21,817 रथ, 21,817 हत्ती, 1,09,650 सैनिक आणि 65,600 घोडेस्वार, हे एक औक्षणी झाली. अशी त्याच्याकडे 11 औक्षणी सेना होती आणि पांडवांकडे 7 औक्षणीच होती. पण तरी देखील दुर्योधन त्यांची व्यूहरचना बघून
खूप घाबरला, कारण 7 औक्षणी सेना देखील यांनी कशी मिळवली. ते तर इतके वर्ष वनवासात होते, अज्ञातवासात होते, पण तरी देखील ही त्यांची 7 औक्षणी सेना बघून दुर्योधन अतिशय भयभीत झाला. मग त्यांनी इकडे शब्द वापरलाय, व्यूढाम द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमताम. त्यांनी एक शब्द वापरलाय, द्रुपद पुत्र. आता द्रुपद पुत्र आणि द्रोणाचार्य यांचं काय नातं होतं, स्पेसिफिकली द्रुपद हा शब्द का वापरलाय, कारण द्रुपद आणि द्रोणाचार्य हे एकाच गुरुकुलात शिकत होते. त्यांचं शिक्षण झाल्यानंतर जो द्रुपद आहे तो त्याच्या राज्यात गेला आणि हे द्रोणाचार्य त्यांच्या गावात आले. आता द्रुपद हा राजा होता, काही वर्षांनी तो राजा झाला, आणि जेव्हा हे मित्र होते एका गुरुकुलात होते तेव्हा द्रोणाचार्यांना माहित होतं की हा द्रुपद आहे हा एक राजघराण्यातला मुलगा आहे किंवा राजपुत्र आहे. आणि त्यावेळेला त्यांची इतकी चांगली मैत्री होती की द्रुपदने द्रोणाचार्यांना सांगितलं होतं की जर तुला कधीही काही गरज लागली तर मी तुला निश्चित मदत करीन, तू माझ्याकडे येऊन काहीही मागू शकतोस. आणि मग असं झालं की द्रोणाचार्यांकडे ते गरीब होते, त्यांच्याकडे पैसे नव्हते किंवा जागा नव्हती, म्हणून त्यांच्या लक्षात आलं की द्रुपदने असं मला एकदा वचन दिलं होतं, आणि तेव्हाचे जे राजे होते किंवा क्षत्रिय होते ते वैदिक काळातले ते कधीही आपलं वचन पाठी घेत नव्हते. म्हणून हा जो द्रोणाचार्य आहेत ते द्रुपद राजाकडे गेले आणि त्यांना सांगितलं की मी गुरुकुलातला तुमचा मित्र आणि मला थोडी जागा हवी आहे तुमच्या राज्यात. तर यांनी द्रुपद राजांनी साफ नाकारलं की हा माझा मित्र आहे म्हणूनच नाकारलं आणि त्याला काहीही दिलं नाही. तर अशामुळे द्रोणाचार्यांचा खूप अपमान झाला आणि इन द मीन टाइम त्यांना इकडे नोकरी मिळालेली होती. हस्तिनापूरचं जे राजघराणं होतं, जे कुरुवंशी जे राजघराणं होतं त्यांच्या घरी त्यांना नोकरी मिळाली होती की हे जे राजपुत्र आहेत या राजपुत्रांना शिक्षण द्यायचं मिलिटरी वॉरफेअर मध्ये. मग त्यांना तिकडे ती नोकरी मिळाली होती आणि ते तसं शिक्षणही देत होते. आणि तेव्हा त्यांनी या सर्व कौरवांना सांगितलं की तुम्ही द्रुपद राजा जो आहे त्या राज्यावर हल्ला करा आणि त्याला बंदिस्त करून माझ्याकडे आणा. म्हणून हे कौरव गेले, पण त्यांना यश मिळालं नाही, अपयश मिळालं आणि ते परतले. मग द्रोणाचार्यांनी या 5 पांडवांना सांगितलं. त्या 5 पांडवांनी या द्रुपद राजाला बंदिस्त केलं आणि पकडून त्यांना द्रोणाचार्या पुढे आणलं. आता इकडे द्रुपद राजाचा अपमान झाला आणि त्या द्रुपद राजाला माहित होतं की द्रोणाचार्य हा श्रेष्ठ ब्राह्मण आहे आणि तो चांगल्या तऱ्हेने युद्धकला या कुरुवंशी जे राजपुत्र आहेत त्यांना देत आहे. आता याला कसं मारायचं हा विचार सतत द्रुपदच्या मनात होता. म्हणून त्यांनी एक यज्ञ केलं. यज्ञ करण्याचा पाठचा हेतू काय की मला या द्रोणाचार्यांना मारायचंय. म्हणून त्यांनी यज्ञातून एक त्या द्रुपद राजांना पुत्राची प्राप्ती झाली. तो जो पुत्र आहे तो द्रुपद पुत्र दृष्टद्युम्न, आणि एक पुत्री त्यांना झाली, एक पुत्री यज्ञातून त्यांना प्राप्त झाली आणि त्या पुत्रीचं नाव द्रौपदी. मग हा जो दृष्टद्युम्न आहे हा मोठा झाल्यावर तो या द्रोणाचार्यांकडे युद्धकला शिकायला आला किंवा युद्धनीती
शिकायला आला. आणि जेव्हा तो आला तेव्हा द्रोणाचार्यांना माहित होतं की हा जो दृष्टद्युम्न आहे त्याची जी प्राप्ती द्रुपद राजाला झाली आहे ती यज्ञाच्या थ्रू झाली आहे. आणि ते एकच कारण होतं की त्यांना द्रुपद राजाला द्रोणाचार्यांना मारायचं होतं, यासाठी त्यांनी यज्ञ केलं होतं आणि ते सर्व या पुत्राच्या मार्फत घडणार होतं हे त्यांना माहित होतं. तरी देखील ते ब्राह्मण होते, श्रेष्ठ ब्राह्मण होते. आणि ब्राह्मण असा असतो की जर आपण त्याच्याकडे विद्या मागण्यासाठी गेलो, शिकण्यासाठी गेलो, तर ब्राह्मण कधीही नाही म्हणू शकत नाही. तर हे माहित असून देखील द्रोणाचार्याला की दृष्टद्युम्न मला मारणार आहे, तरी देखील त्यांनी युद्धनीती दृष्टद्युम्नला शिकवली, उत्तम रीतीने त्याला शिकवली. आता इकडे ही जी पूर्वीची द्रुपद राजामध्ये आणि द्रोणाचार्यामध्ये जे शत्रुत्व होतं पूर्वीचं, ती जी ठिणगी आहे ती ठिणगी प्रज्वलित होण्यासाठी द्रोणाचार्यांनी या 3ऱ्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे, द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमताम. धीमता म्हणजे जो अतिशय बुद्धिमान आहे तो. त्यांनी ही व्यूहरचना केली आहे, म्हणजे तुम्ही जे त्याला दिलेलं ज्ञान आहे, तुमच्या शिष्याला द्रोणाचार्य तुम्ही जे ज्ञान दिलेलं आहे आता तेच ज्ञान तुमच्या विरुद्ध तो वापरणार आहे. मग असं सांगून दुर्योधनाने द्रोणाचार्याला असं सांगितलं. आणि त्याचं जे तो रागारागाने जरी बोलत आहे पण त्याचं मन अतिशय भयभीत आहे. आता आपण इकडे थोडस वाचूया. क्षितिजा माताजी, हो. द्रोणाचार्य युद्ध करते वेळी 7वी 8वी लाईन आहे. हा, हरे कृष्ण. द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्यांची ही चूक त्यांच्या लक्षात आणून दिली. यावरून त्याला हे देखील दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्यांचे प्रिय शिष्य असल्यामुळे पांडवांविरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा पक्षपात करू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारचा सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकतो, असेही दुर्योधनाने सूचित केले. हरे कृष्ण. म्हणजे इकडे किती तो एक्सपर्ट पॉलिटिशियन आहे दुर्योधन, कसा डिप्लोमॅटिकली बोलतोय हे आपल्याला याच्यावरून या श्लोकावरून समजतं. पुढे 1.4 कुमुद हरे माताजी. कृष्णा, हरे कृष्णा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधान विराटश्च द्रुपदश्च महारथः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. येथे या सैन्यामध्येही भीम आणि अर्जुन यांच्या समान शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. हरे कृष्ण. म्हणजे इकडे दुर्योधन हे जे श्रेष्ठ योद्धे आहेत यांची नावं का घेतोय की कुठेही द्रोणाचार्यांनी रिलॅक्स होऊ नये, की नाही हे सुद्धा मोठमोठे योद्धे आहेत आणि हे जरी सर्व त्यांचे शिष्य असले तरी कुठेही त्यांच्या प्रती द्रोणाचार्यांनी सौम्यपणा दाखवू नये, नाहीतर विजयाच्या मार्गात हे मोठे अडथळे होतील. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतंय की कशा तऱ्हेने कुठल्या डिप्लोमसीने दुर्योधन बोलत आहे. पुढचं 1.5. हरे कृष्णा. येस माताजी. दृष्टकेतुश्चैकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या सैन्यामध्ये श्रेष्ठ, शूरवीर आणि बलशाली असे दृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांच्यासारखे योद्धे आहेत. हरे कृष्ण.
1.6. येस माताजी. हरे कृष्ण. युधामन्यश्च विक्रान्तः उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येथे या सैन्यामध्ये पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रा पुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. हरे कृष्ण. म्हणजे या सर्व योद्ध्यांची एक एक करून दुर्योधन नावं घेऊन जणू काय द्रोणाचार्यांना सांगतोय की कोणाकडेही सौम्यपणा दाखवू नका. 1.7. हरे कृष्ण. अस्माकं तु विशिष्टा ये तान् निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. हे ब्राह्मण श्रेष्ठा, तुमच्या माहिती करता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. हरे कृष्ण. पुढे 1.8. येस माताजी. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येथे तुम्ही स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. हरे कृष्ण. आता पांडवांच्या सेनेमधले जे महारथी होते मोठे योद्धे होते त्यांची नावं सांगितल्यावर आता दुर्योधन त्याच्या सेनेकडे वळलेला आहे. आता इकडे पहिल्यांदा शब्द या श्लोकामध्ये भवान भीष्मश्च. आता इकडे भवान म्हणजे जेव्हा आपण रिस्पेक्ट देतो तेव्हा आपण भवान म्हणतो. तर दुर्योधन आता त्याच्या आचार्यांकडे द्रोणाचार्यांकडे बोलत आहे तर त्यांना बोलताना तो भवान म्हणतोय. आणि मुद्दामून त्यांनी भीष्म जरी सेनापती असतील तरी त्यांनी द्रोणाचार्याचं नाव हे पहिल्यांदा घेतलंय भवान मग भीष्मश्च. असं का घेतलेलं आहे? कारण जे द्रोणाचार्य आहेत ते ब्राह्मण आहेत आणि जे भीष्मदेव आहेत ते क्षत्रिय आहे. आणि एक एटिकेट असायचा की नेहमी ब्राह्मणांना जास्त आदर दिला जात असे. तर हे लक्षात ठेवून जर त्यांनी भीष्मदेवांचं नाव अगोदर घेतलं असतं तर द्रोणाचार्यांचा कदाचित तो अपमान झाला असता. म्हणून हे लक्षात ठेवून दुर्योधनाने पहिल्यांदा भवान म्हटलेलं आहे. म्हणजे हे त्यांच्या गुरुना द्रोणाचार्यांना संबोधून आणि मग भीष्म म्हटले. आता इकडे त्यांनी नावं घेतलेली आहेत. कोण कोण कुठली नावं घेतली आहेत? भीष्म, कर्ण, द्रोणाचार्याचं तर पहिल्यांदाच घेतलंय, कृपाचार्य, अश्वत्थामा, भूरिश्रवा आणि विकर्ण. तर आता विकर्णाचं त्यांनी नाव का घेतलंय? विकर्ण कोण होता? तो या 100 पुत्रांपैकी एक पुत्र होता ज्याचा नंबर 3रा येतो, म्हणजे 3रा कौरव. आता हा जो विकर्ण होता हा धर्माच्या म्हणजे हा धर्माच्या रस्त्यावर चालत होता. आणि जेव्हा या सभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं किंवा जेव्हा ती द्यूत क्रीडा झाली तेव्हा विकर्ण उठला आणि त्यांनी साफ विरोध केला की हे जे तुम्ही करताय हे बरोबर नाहीये. आणि जे काय घडत होतं तिकडे द्रौपदीचं वस्त्रहरण ते तो थांबवू इच्छित होता. पण दुर्योधन आणि कर्ण दोघांनी त्याला गप्प केलं आणि त्याचं काही ऐकलं नाही. आणि मग त्याच्यानंतर तिकडेच भीमानी प्रतिज्ञा केली की तो 100 कौरवांना 100च्या 100 कौरवांना तो
ठार मारेल. जेव्हा अशी त्यांनी प्रतिज्ञा घेतली, तेव्हा जेव्हा हे युद्ध चालू होतं महाभारताचं, तेव्हा अर्जुनासमोर जर एखादा कौरव आला तर अर्जुन त्याच्याशी न लढता दुसरीकडे जात होता, कारण भीष्मानी जी प्रतिज्ञा घेतली होती त्याला मान देण्यासाठी अर्जुनाने ठरवलं की जे 100 कौरव आहेत त्या सर्व कौरवांना माझा भाऊ भीमच मारेल. मग जेव्हा युद्धाच्या वेळेला विकर्ण भीमाच्या समोर आला, तेव्हा खरं म्हटलं तर भीमाची इच्छा नव्हती की त्याचा वध आपण करूया, कारण भीमाला आठवलं की त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यांनी जेव्हा सगळे गप्प होते तेव्हा विकर्ण उभा राहिला द्रौपदीचं वस्त्रहरण चालू असताना, आणि त्यांनी म्हटलं हे बरोबर नाहीये. पण विकर्णानी भीमाला सांगितलं की ती माझी ड्युटी होती, जेव्हा मी असं सभेत उभं राहून बोललो की ही द्यूत क्रीडा तुम्ही खेळलात आणि हे जे वस्त्रहरण चालू आहे हे बरोबर नाहीये, ती माझी ड्युटी होती आणि आता सुद्धा मी माझी ड्युटी करतोय. मी माझ्या भाऊ आहे, माझा थोरला भाऊ आहे, त्याची जी आज्ञा आहे त्या आज्ञेचं पालन मी करतोय. तर आता हे वायुपुत्रा तू माझ्याशी लढाई कर. आणि त्याला माहित होतं विकर्णाला की हे जे कौरव आहेत त्या सर्व कौरवांचा नाश होणार आहे, पण तरीही आपला भाऊ असल्यामुळे त्यांनी आपल्या भावाचा पक्ष सोडला नाही, किंवा आपला मोठा भाऊ आहे त्याची जी आज्ञा होती त्या आज्ञेचं त्यांनी पालन केलं. ज्याप्रमाणे रामायणात जर तुम्ही बघितलं तर कुंभकर्ण जो होता तो रावणाला म्हणाला की हे युद्ध तू करू नकोस आणि सीतेला तू परत रामाकडे पाठव. पण इकडे आपल्याला दिसून येतं की कुंभकर्णाला देखील युद्ध करायचं नव्हतं आणि कुंभकर्णानेही रावणाला सांगितलं होतं आता जे मी प्रभू रामचंद्रांबरोबर युद्ध करणार आहे त्यात माझी हार निश्चित आहे आणि मी तुला परत कधीच बघणार नाही, पण माझी ड्युटी आहे की माझ्या भावाची आज्ञा, आणि माझा भाऊ कोण आहे, राजा आहे, त्या आज्ञेचं मी फक्त पालन करतोय, पण हार ही निश्चितच आहे. तर कधी कधी असं दिसून येतं की जे आता इकडे दुर्योधन किंवा तिकडे रावण हे जरी चुकीचं करत असतील हे इतरांना माहित असेल तरी देखील ते काही कारणामुळे, म्हणजे माझं राज्य आहे किंवा हा राजा आहे या आज्ञेचं ते पालन करण्यासाठी बद्ध असतात. आता पुढे 9वा श्लोक. हरे कृष्णा. यस माताजी. अन्ये च बहवः शूराः मदर्थे त्यक्त जीवितः नाना शस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्ध कलेत निपुण आहेत. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे जे महारथी जे कौरव होते त्यांच्याबद्दल जे त्यांची नावं घेऊन द्रोणाचार्यांना जेव्हा दुर्योधनाने सांगितलं तेव्हा त्यांचा हेतू काय होता की हे सगळे एकत्र आल्यावर यांच्यामध्ये एवढी मोठी शक्ती आहे की आपला विजय नक्कीच होणार आहे. तर असं तर इकडे आपल्याला काय दिसून येतं की दुर्योधन हा क्वांटिटीवर जास्त भर देतोय किंवा शस्त्र आणि शास्त्र. तर दुर्योधन हा माझ्याकडे किती शस्त्र आहेत, किती मोठी सेना आहे, केवढे मोठे योद्धे आहेत, म्हणजे क्वांटिटीवर त्याचा जास्त भर आहे. जेव्हा अर्जुन आणि दुर्योधन दोघेही श्री कृष्णाकडे गेले, जेव्हा त्यांना समजलं की हे युद्ध आता होणारच आहे,
तेव्हा दुर्योधनाने नारायणी सेना मागितली श्रीकृष्णाची, आणि अर्जुनाने सांगितलं श्रीकृष्णाला की मला तुम्ही हवे आहात. आणि हे सांगायच्या अगोदर कृष्णाने सांगितलं होतं की मी कुठलंही शस्त्र अस्त्र हातात उचलणार नाही. आणि मग जेव्हा त्याला नारायणी सेना मिळाली तेव्हा दुर्योधनाला इतका आनंद झाला, तो दुर्योधन म्हणाला की मला कृष्ण कशाला हवाय, कारण तो अस्त्र उचलणार नाही, शस्त्र उचलणार नाही, मग अशा माणसाचा काय उपयोग आहे. हा, तर इकडे आपल्याला दिसून येतं की शस्त्र आणि शास्त्र, जेव्हा आपण शास्त्राच्या बाजूनी असतो तेव्हा शस्त्र अस्त्र सुद्धा आपल्या बाजूनीच असतात आणि आपला विजय निश्चित असतो. पण जेव्हा आपण शास्त्राकडे दुर्मुख होतो आणि फक्त आपली जी पॉवर आहे, आपलं जे बळ आहे, आपलं जे कर्तृत्व आहे, त्याच्याकडे जेव्हा आपण फोकस होतो आणि श्री कृष्णाला पूर्ण विसरतो, तेव्हा मात्र आपण कधीही विजयी होऊ शकत नाही. विजय जरी झाला तरी तो टेम्पररी असतो, पण इन द लॉंग रन आपला पराभव निश्चित असतो. 10. हरे कृष्णा. येस सर. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितं. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती मर्यादित आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा 2 शब्द आहेत, अपर्याप्तम आणि पर्याप्तम. तर अपर्याप्तम म्हणजे अनलिमिटेड किंवा अपरिमित, आणि पर्याप्तम म्हणजे सीमित किंवा लिमिटेड. आता इकडे जरी अपर्याप्तमचा शब्दाचं ट्रान्सलेशन त्यांनी अपरिमित केलेलं आहे किंवा अनलिमिटेड, तरी देखील इकडे आपण असा अर्थ घ्यायचा आहे की दुर्योधनाची जी सेना होती ती परिमित होती किंवा ती इनसफिशियंट होती किंवा खूप मर्यादित होती पांडवांशी युद्ध करण्यासाठी. इकडे हा अर्थ घ्यायचा आहे. आणि इकडे दुर्योधनाने भीमाचं नाव का घेतलंय की भीम या पांडवांच्या सेनेचं रक्षण करतोय, कारण दुर्योधनाला नेहमी भीमाचा मत्सर वाटे. बघा, दोघही आपण असं म्हणूया की एका फील्डमध्येच होते किंवा एका फील्डमध्ये ट्रेनिंग घेत होते. दोघही आपलं जे गदा कौशल्य आहे किंवा मेस फायटिंग याच्यामध्ये दोघही निपुण होते. त्याच्यामुळे सेम फील्डमध्ये असल्यावर तो मत्सर येणं स्वाभाविक आहे आणि दोघही अगदी निपुण होते. आणि आता इकडे आपण शिला प्रभुपादांनी काय लिहिलंय ते वाचूया. दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करीत असे. दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करीत असे, कारण आपला मृत्यू केवळ भीमाकडूनच होईल हे तो पूर्णपणे जाणून होता. त्याच वेळी अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची निश्चिती होती. या युद्धात आपला विजय होईल या आपल्या निष्कर्षाचा त्याला विश्वास पटला होता. हरे कृष्ण. आता पुढचा श्लोक 11, 1.11. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हा, श्लोक क्रम 11. येस. अयनेषु च सर्वेषु यथा भागम् अवस्थितः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. हरे कृष्ण. आता बघा, आता
व्यूह रचना म्हणजे मिलिटरी अरेंजमेंट, बरं का. आता तुम्हाला कुठले व्यूह माहिती आहेत का, की जे फॉर्मेशन आपण म्हणतो मिलिटरी फॉर्मेशन, तर असे तुम्हाला काही माहिती आहेत का कुठले व्यूह आहेत? बरं, चक्रव्यूह. बरोबर. चक्रव्यूहामध्ये कोण अडकला होता? अभिमन्यू. बरोबर. अभिमन्यू. चक्रव्यूह बरोबर एक प्रकारचा व्यूह झाला. मग मकर व्यूह म्हणून असतो, म्हणजे क्रोकोडाईल फॉर्मेशन. मग क्रौंच व्यूह असतो, मग व्रज व्यूह असतो. असे अनेक तऱ्हेचे मिलिटरी फॉर्मेशन असतात. तर आता इकडे जे पांडव सेनेची जी व्यूह रचना होती त्याला व्रज व्यूह म्हटलेला आहे. आणि तो अशा तऱ्हेने त्यांची मिलिटरी अरेंजमेंट होती की कोणीही त्या व्यूहामध्ये त्यांना एंट्री मिळणार नाही, अशी एकदम सॉलिड भक्कम त्यांची अरेंजमेंट होती. आणि व्रजव्यूह म्हणजे हे एक अटॅकिंग फॉर्मेशन झालं, डिफेन्सिव्ह नाही. तर दुर्योधनाला हे बघून खूप आश्चर्य वाटलं की हे आत्ता अज्ञातवासेतून आलेत आणि तरी देखील यांची व्यूह रचना एवढी भक्कम आहे. आणि असं झाल्यामुळे सुद्धा तो द्रोणाचार्यांकडे त्याला घाबरलेला होता, राग आलेला होता, म्हणून तो द्रोणाचार्याकडे लगेच पळत गेला. इकडे पांडव सेनामध्ये असं झालंय का की कोणी आपला रथ सोडून किंवा आपली जागा सोडून ते श्रीकृष्णांकडे गेलेत, असं झालंय का? असं तरी आपल्याला दिसत नाही. असं आपल्याला का नाही दिसत? कारण आपल्याला लक्षात येतं की जेव्हा आपण धर्माच्या बाजूला असतो तेव्हा धर्माकडूनच आपल्याला बल मिळतं. आपण कधीही घाबरत नाही. जेव्हा आपण धर्माच्या बाजूनी असतो तेव्हा आपण कधीही घाबरत नाही. पण दुर्योधन इकडे घाबरलेला आहे आणि त्यांनी घाबरून आता या श्लोकामध्ये काय सांगितलंय की भीष्मदेव हे निसंशय श्रेष्ठ योद्धे आहेत, पण ते वृद्ध असल्या कारणाने त्यांचे सर्व बाजूनी रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. म्हणजे त्याला हे दिसत होतं की बाबा आपली जी हार आहे ती होऊ शकते, पराभव होऊ शकतो. आणि भीष्मदेव हे वृद्ध आहे आणि यांची एवढी भक्कम व्यूह रचना आहे. तर हे बघून तो दुर्योधन अतिशय भयभीत झाला. आता इकडे थोडंसं वाचायचंय. कुरूंचा विजय हा भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे. 7वी-8वी लाईन. हो. हरे कृष्ण. कुरूंचा विजय भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला निश्चिती होती. याचे कारण म्हणजे ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतींच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते त्यावेळी तिने या दोघांकडे न्याययाचना केली होती, पण ते एक चकार शब्दही काढू शकले नव्हते हे दुर्योधन निश्चित जाणून होता. या दोघांच्या मनात पांडवांविषयी जिव्हाळा असला तरी द्यूत क्रीडेप्रमाणेच आत्ताही ते जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. हरे कृष्ण. म्हणजे हे कारण दिलेलं आहे त्यांनी की त्याला काय वाटत होतं की भीष्मदेव आणि द्रोणाचार्य वस्त्रहरण चालू असताना हे गप्प बसले होते. तर त्याच्यामुळे त्याला खात्री होती की जरी त्यांना दोघांनाही पांडुपुत्र खूप आवडत असतील, त्यांच्यावर प्रेम असेल, तरी या प्रेमाचा ते त्याग करतील. 12वा श्लोक. हरे कृष्णा. येस माताजी. तस्य संजय नयन हर्षं गुरु वृद्ध पितामहः सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दद्मौ प्रतापवान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध, महापराक्रमी आणि सर्व योद्धांमधील अग्रणी अशा भीष्मांनी सिंहगर्जने समान शंखनाद केला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला.
हरे कृष्ण. आता भीष्म पितामहांनी ओळखलं की दुर्योधन हा अतिशय भयभीत झालेला आहे, म्हणून त्याला उत्साहित करण्यासाठी त्यांनी शंखनाद केला. आता मला तुम्ही सांगू शकाल का की आपल्याला कुठल्या कुठल्या कारणांचा भय वाटतो? अनम्यूट करून बोला. हरे कृष्णा. हा बोला. आपल्याला व्याधी आणि मृत्यूचं भय वाटतं. बरोबर. आणि युद्धात पराभवाची भीती वाटते. बरोबर. आणि काही आहे तुम्हाला सांगायचं? प्रतिज्ञा ज्या केलेल्या आहेत पांडवांनी त्या पूर्ण होतील आणि आपला नाश होईल ही पण भीती मनात. बरोबर. आता मी तुम्हाला सांगते 10 तऱ्हेचे भय असतात. पहिलं म्हणजे भोगे रोगी भयम, म्हणजे जो खूप एन्जॉय करतोय, वाटेल तसं खातोय पितोय, त्याच्या मनामध्ये कुठलं भय असतं की मला रोग निश्चित येईल पुढे. आता मी खूप एन्जॉय करतोय. तुम्ही बघता का जे सिगरेट्स घेतात, जे ड्रिंक्स घेतात, जणू काय त्यांना परवाच नसतेच आपल्याला वाटतं, पण असं नसतं. शास्त्रात दिलंय भोगे रोगी भयम, म्हणजे जे खूप खूप अमर्याद इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे असतात त्यांना रोगाचा भय असतो. दुसरं जे भय असतं कुले चुटी भयम, म्हणजे आपला जो परिवार आहे त्या परिवाराचा कधीही नाश होऊ शकेल हे भय प्रत्येकाच्या मनात असतं. आपण बघतो ना काही काही जण मॅरेज पार्टी चाललेले आहेत दुसऱ्या गावाला एसटी मधून किंवा गाडीतून आणि अचानकपणे ऍक्सिडेंट होतो आणि सगळे जण मरतात, एखादा कुठला तरी मुलगा वगैरे जिवंत राहतो. याला म्हणतात फिअर ऑफ फॅमिली डिस्ट्रक्शन. मग तिसरं भय असतं म्हणजे फायनान्शियल लॉस, जे आता आपण स्टॉक मार्केट क्रॅश किंवा सायबर क्राईम हे असे होतात की ज्यांनी आपले जे पैसे असतात ते बुडतात किंवा आपल्याला लॉस होतो. तर याला फायनान्शियल फिअर आपण म्हणू शकतो. दुसरं जे भय असतं ती म्हणजे इनसिक्युरिटी असते. माझ्याकडे आज काहीतरी आहे पण ते कदाचित काही काळाने राहणार नाही. रिपलात भयम म्हणजे फिअर ऑफ इनसिक्युरिटी. मग पाचवं जे भय आहे ते म्हणजे माने दैन्य भयम, म्हणजे जेव्हा आपली प्रतिष्ठा किंवा जेव्हा आपला मान जातो तेव्हा हे जे भय असतं ते आपल्याला येतं. आता एक उदाहरण सांगते तुम्हाला. टॉमी हिलफिगर माहिती असेल, जो खूप मोठा म्हणजे त्याची ब्रँड आहे टी शर्ट्सची किंवा सूट्स वगैरे अशी त्याची ब्रँड आहे टॉमी हिलफिगर. तर एकदा त्याला एका शोवर इंटरव्ह्यूला बोलवलं होतं आणि ती इंटरव्ह्यूअर त्याला विचारत होती काही काही प्रश्न. तर मध्येच एका प्रश्नात त्यांनी एक रेसिस्ट कॉमेंट केला. त्यांनी काय सांगितलं की जर मला माहित असतं की सगळे ब्लॅक्स, सगळे एशियन्स मी जे माझे प्रोडक्ट्स वापरणार आहेत तर मी ते निर्माणच केले नसते. आणि त्या क्षणी त्या इंटरव्ह्युअरनी त्या टॉमी हिलफिगरला सांगितलं गेट आउट, आणि तिकडेच त्याचा खूप अपमान झाला आणि जणू काही तो एकदम काय म्हणतात तसं शॅटर्ड, म्हणजे अरे बापरे हे काय एवढं झालं. तर अशा तऱ्हेने जे पाचवं भय आहे ते आपला जो मान आहे तो धुळीला मिळतो याचं भय असतं. मग त्याच्यानंतर 6वं रूप जराय भयम, म्हणजे जे आता काही काही मॉडेल्स असतात तर ते दिसायला खूप सुंदर असतात आणि त्यांना बघा ते इतके कॉस्मेटिक प्रोडक्ट्स
वापरतात किंवा इतके काही इंजेक्शन्स घेतात बोटॉक्सचे वगैरे, म्हणजे त्यांचं जे रूप आहे ते सतत तरुणच दिसलं पाहिजे. आता मॅरिलिन मॉन्रो नावाची एक सुंदर नटी होती आणि ही जी नटी होती, एक दिवस हिने आरशात बघितलं तर तिच्या चेहऱ्यावर तिला एक सुरकुती दिसली. एक सुरकुती बघितल्याबरोबर तिच्या मनात इतकं भय निर्माण झालं की त्याच्यानंतर ती घराच्या बाहेर कधीच पडली नाही. म्हणजे हे असं भय असतं. दुसरं बले रिपू भयम, म्हणजे एक रिपू म्हणजे आपला शत्रू. तो शत्रू माझ्यावर कधी विजय मिळवेल हे भय असतं. मग 8वं शास्त्रवादी भयम, म्हणजे एखादा माणूस शास्त्रामध्ये पारंगत असेल किंवा खूप ज्ञान असेल, त्याला त्याच्या मनामध्ये सुद्धा भय असेल की माझ्यापेक्षा जास्त ज्ञान कोणाकडे आहे का आणि तो माझा पराभव करू शकेल का. मग 9वं भय म्हणजे गुण खल भयम, म्हणजे एखादी काही माणसं असतात ते अगदी प्रिन्सिपल आपल्या प्रिन्सिपल्सना लागून असतात किंवा खूप मॉरल लाईफ त्यांचं असतं. कुठलंही अनीती प्रकार ते करत नाही, म्हणजे अगदी त्यांचे नीतीला पकडून सगळ्या रूल्स रेग्युलेशन्सला पकडून ते त्यांचं जीवन व्यतीत करत असतात. तर अशा माणसाला कुठलं भय असतं की मला या ज्या प्रिन्सिपल्स आहेत किंवा ही जी मॉरल्स आहेत याच्यावर मला काही कॉम्प्रोमाइज करायचं नाही, हे भय त्याला सतत असतं. आणि 10वं म्हणजे की फिअर ऑफ डेथ, म्हणजे आपल्याला जेव्हा शरीर आहे तेव्हा आपल्याला हे शरीर मृत्यूसमयी सोडावं लागणार, हे भय असतं. आता त्याची एक तुम्हाला छोटी गोष्ट सांगते. वॉल्ट डिस्नी होता आणि हा वॉल्ट डिस्नी जो होता तेव्हा US मध्ये सायंटिस्ट रिसर्च करत होते की जे मरण आहे ते कसं थांबवता येईल. आणि या वॉल्ट डिस्नीनी त्यांना सांगितलं तर तुम्ही रिसर्च करताय, आणि तो त्याच्या म्हणजे अंतकाळी होता. तर तो म्हणाला की आता माझ्याकडे दिवस खूप कमी आहेत, मग तुम्ही काय करा, मी गेल्यानंतर माझी जी बॉडी आहे, माझं शरीर एका रेफ्रिजरेट करा, म्हणजे खूप थंड तापमानामध्ये ते ठेवा, आणि तुमचा जेव्हा रिसर्च पूर्ण होईल आणि जेव्हा तुम्हाला सोल्युशन मिळेल तेव्हा तुम्ही मला परत जिवंत करा. आणि यासाठी त्यांनी $1 मिलियन दिले होते त्या सायंटिस्टना. तर अशा तऱ्हेचे वेगवेगळे जे भय आहेत ते आपल्याला का येतात, कारण आपल्याला जेव्हा आपण शास्त्रांमध्ये जे दिलेलं आहे त्याचं पालन करत नाही, किंवा आपण जेव्हा दुसऱ्यांना फसवतो किंवा आपण जे रूल्स रेग्युलेशन्स दिलेले आहेत मग ते तुमच्या गावातले असो तुमच्या राष्ट्रातले असो त्याचं पालन करत नाही, तेव्हा मात्र आपल्याला समजतं की हे चुकीचं आहे आणि आपण कधीतरी पकडले जाणार आहोत. त्याचप्रमाणे आता इकडे दुर्योधनाला माहित होतं की माझा पराभव निश्चित आहे, आणि भीष्मदेवानी त्याचा अंतःकरण ओळखला आणि त्याला उत्साहित करण्यासाठी त्यांनी तो शंखनाद केला. म्हणजे असं म्हटलं जातं ना, धर्म एव हतो हंती धर्मो रक्षितः तस्मात् धर्मो न हंतव्यो मानो धर्म हतो वधी. म्हणजे याचा अर्थ काय की जे धर्माच्या विरुद्ध जातात त्यांना धर्मच मारून टाकतो, आणि जे धर्माला सपोर्ट करतात त्यांचं रक्षण धर्मच करतो. तर अशा तऱ्हेने हे दुर्योधनाला माहित होतं की मी अधर्माच्या पक्षामध्ये आहोत आणि माझा पराभव निश्चित आहे, पण त्याला उत्साहित
करण्यासाठी जेव्हा भीष्मदेवानी त्याचा भाव ओळखला तेव्हा त्यांनी सिंहनाद केला. आता इकडे जे कौरवांनी नाद केलेला आहे त्याला सिंहनाद म्हटलेला आहे, पण जेव्हा पांडवांनी शंखनाद केलेला आहे त्याला दिव्यनाद म्हटलेलं आहे. आता पुढे आपण बघूया 13. हरे कृष्णा. तत शंखाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखः सहसैवाभ्यहन्यन्ता सशब्दस्तुमलोऽभवत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकत्रितपणे वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित ध्वनी अत्यंत भयंकर होता. हरे कृष्ण. तर आता इकडे शंखनादाला दिव्य असं का म्हटलेलं आहे, तर इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की कारण भगवान श्रीकृष्ण त्यांच्या पक्षात होते, त्याच्यामुळे जिकडे जिकडे भगवंत असतात तिकडे लक्ष्मी देवी सुद्धा असते. ती कधीच नारायणाशिवाय राहू शकत नाही, एकटी राहू शकत नाही. म्हणून विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या शंखामधून उत्पन्न झालेला जो नाद आहे तो दिव्य आहे. आणि त्यांनी काय सर्वांना काय पोर्ट्रे केलंय किंवा काय सांगितलंय त्या शंखनादेद्वारा की भाग्य आणि विजय हा पांडवांचाच होणार आहे हे सूचित केलेलं आहे त्या दिव्य शंखनादाने. आता प्रत्येकांच्या शंखांची नावं आहेत, तर आपण ती ऐकूयात काय काय नावं आहेत ती. पांचजन्य ऋषिकेश 15. कुमुद माताजी माताजी 14 नाहीये ना? ओके. 14 झालं ना? नाही. बरं मी त्याचं हे हो, सांगितलं. हा झालं चालेल. झालं. हा ते चालेल. कुठे झालंय? 14 नाही झालं आणि मग माताजी. 15 वाचा. ओके. पांचजन्यं ऋषिकेशः देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य नावाचा शंख वाजवला. अर्जुनाने स्वतःचा देवदत्त नामक शंख वाजवला आणि अति दुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नामक शंख वाजवला. हरे कृष्ण. तर इकडे त्यांनी नावं दिलेली आहेत, प्रत्येकांच्या शंखांची जी नावं आहेत ती. आणि इकडे श्री कृष्णाला ऋषिकेश या नावाने संबोधलेलं आहे. तर आता कोण सांगेल ऋषिकेशचा अर्थ काय आहे? इंद्रियांचे स्वामी. हरे कृष्ण. बरोबर. ऋषिक म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी. हा, तर आता इकडे आपल्याला इकडे श्री कृष्ण हे ऋषिकेश आहेत, म्हणजे हे सर्वांच्या इंद्रियांचे स्वामी आहेत. आणि जे जीव आहेत, जे जीवात्मा आहेत, ते कोण आहेत? कृष्णाचे अंश आहेत. म्हणजे जीवांची इंद्रिय आहेत ही सुद्धा श्रीकृष्णांच्या इंद्रियांची अंश आहेत. आणि आता इकडे ऋषिकेश का म्हटलेलं आहे? कारण शिला प्रभुपाद काय सांगतात ते आपण त्यांचं वर्ड टू वर्ड ऐकूया. क्षितिजा माताजी 5वी लाईन. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत. हा, हरे कृष्ण. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत जीवांच्या इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात, पण शुद्ध भक्तांच्या संदर्भात मात्र ते स्वतः त्यांचे इंद्रिय नियंत्रण करतात. या ठिकाणी कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये भगवंत प्रत्यक्षपणे अर्जुनाच्या दिव्य इंद्रियांचे नियंत्रण करतात, म्हणून त्यांना ऋषिकेश या विशिष्ट नावाने संबोधण्यात आले आहे. हरे कृष्ण. हरे हा, कृष्ण. तर आपल्याला इकडे समजतं की जे शुद्ध भक्त आहेत त्यांच्या इंद्रियांचं नियंत्रण श्रीकृष्ण स्वतः करतात. तर हे खूप महत्वाचं आहे की जेव्हा तुम्ही श्रीकृष्णाचे भक्त होता
तेव्हा श्रीकृष्ण स्वतः तुमचं रक्षण करतात, तुमच्या इंद्रियांचं मार्गदर्शन करतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये जरी संकट आली तरी ज्याप्रमाणे अर्जुनाच्या हे मोठं संकटच होतं ना त्याला, पण कृष्णानी त्या अर्जुनाचं मार्गदर्शन केलं. तर आता या श्लोकामध्ये अर्जुनाला धनंजय म्हटलंय आणि भीमाला वृकोदर म्हटलंय. तर अर्जुनाला धनंजय का म्हटलंय? कारण जेव्हा युधिष्ठिर महाराज यज्ञ करीत असत, अश्वमेध यज्ञ किंवा राजसूय यज्ञ, तेव्हा या यज्ञासाठी जे काही धन लागायचं हे अर्जुन जाऊन धन गोळा करून आणायचा. तर म्हणून इकडे अर्जुनाला धनंजय म्हटलंय आणि भीमाला वृकोदर का म्हटलंय? कारण त्यांनी अनेक असुरांचे, खूप मोठ्या असुरांचे वध केले, अनेक कठीण कार्य केलेली आहेत आणि त्याच प्रमाणे तो भरपूर प्रमाणात अन्न भक्षण करीत असे, म्हणून इकडे भीमाला वृकोदर असं म्हटलेलं आहे. आता आपण 16, 17, 18 हरे कृष्णा. येस. 1.60 अनंत. हरे कृष्णा. अनंत विजयम राजा कुंतीपुत्र युधिष्ठिरः नकुल सहदेवश्च सुघोषमणि पुष्पकौ. हरे कृष्णा. भाष्य. पुढे 16, 17, 18. येस माताजी. काश्यश्च परमेश्वासः शिखंडी च महारथः दृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मो पृथक् पृथक्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजवला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष आणि मणिपुष्पक नामक शंख वाजवले. हे राजन, महाधनुर्धर काशीनरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, दृष्टद्युम्न, विराट, अपराजित, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाभाऊ पुत्र आणि इतरांनी आपापले शंख वाजवले. हरे कृष्ण. तर इकडे शिला प्रभुपादांनी या तात्पर्यामध्ये शेवटची लाईन दिली आहे. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळली, कारण त्याने आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते आणि त्या मुलांनी सुद्धा बघितलं होतं ना की धृतराष्ट्र कसा होता, खूप अम्बिशियस होता आणि खूप त्या राजसिंहासन किंवा तो जे मुकुट होता त्याच्याकडे खूप तो अटॅच्ड होता आणि तशीच ती अटॅचमेंट जी झाली ती त्या मुलांमध्ये सुद्धा तशीच झाली, पण ती खूप मोठ्या प्रमाणात झाली. मोठ्या म्हणजे जे वडिलांनी केलं तेच मुलांनी केलं आणि त्याच्यामुळे ते जरी ब्लाइंड, जरी ते अंध होते धृतराष्ट्र, तरी इकडे ते आपल्या मुलांचं मार्गदर्शन करू शकले नाही, म्हणजे ते स्पिरिच्युअली पण ब्लाइंड होते. पुढचा श्लोक 19. हरे कृष्णा. सघोषोदार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंखनिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश आणि पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला असं दिसतंय की जे अधर्माच्या बाजूला होते ते अत्यंत भयभीत झाले आणि त्यांची हृदये विदीर्ण झाली.
पण पांडवांच्या बाबतीत तर असं काही आपल्याला ऐकू आलेलं नाहीये किंवा बघितलं नाहीये. का? कारण श्रील प्रभुपाद सांगतात की जे सगळे पांडव होते यांचा श्रीकृष्णावर दृढ विश्वास होता आणि जो भगवंताचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्ये सुद्धा भयभीत होत नाही, विचलित होत नाही. तर जितके आपण धर्माच्या बाजूला असतो आणि जितकं श्रीकृष्णाशी कनेक्टेड असतो तितका आपल्याला कुठल्याही विपत्तीमध्ये भय स्पर्श सुद्धा करू शकत नाही. पुढे 1.20. हरे कृष्णा. येस माताजी. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः ऋषिकेशं तदा वाक्यम् इदम् आह महीपते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्र पुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. हरे कृष्ण. तर आता इकडे आपण थोडस वाचूया. इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की विजय हा पांडवांचाच होणार आहे. तर तो का होणार आहे? तर इकडे अर्जुनाच्या ध्वजावरील हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखीन एक लक्षण आहे. त्याच्या पुढची लाईन. कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू रामचंद्रांना सहाय्य केले होते. आता राम आणि हनुमान दोघेही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्याच्या रथावर आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजे स्वतः श्रीराम आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचा नित्य सेवक हनुमान आणि त्यांची नित्य सहचरिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असते. म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. याप्रमाणे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये त्याचा विजय निश्चित होता. हरे कृष्ण. इकडे शंखांची सगळी नावं दिलेली आहेत. आता इकडे त्यांनी श्री कृष्णांची वेगवेगळी नावं दिलेली आहेत आणि अर्जुनाची नावं दिलेली आहेत. श्रीकृष्णाची नावं ऋषिकेश, माधव. माधव म्हणजे कोण सांगू शकता का तुम्ही? मा म्हणजे लक्ष्मीणी आणि धव म्हणजे नवरा. लक्ष्मीचा नवरा म्हणजे माधव. धव म्हणजे पती. हा, धव म्हणजे पती, बरोबर. आणि मा म्हणजे लक्ष्मी. हो. आता ही पुढची अच्युत जे नाव आहे ते पुढे येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेन पण ही सगळी नावं आहेत अर्जुनाची आणि काही श्रीकृष्णांची. तर आता आपण बघितलंय की आतापर्यंत की विजयी व्हायची कारण काय काय आहेत. तर इकडे प्रथम हे श्रीकृष्ण हे पांडवांच्या बाजूनी होते म्हणून त्यांचा विजय निश्चित होता. मग जिकडे जिकडे श्रीकृष्ण आहेत तिकडे तिकडे त्यांची पत्नी लक्ष्मी देवी जी भाग्यलक्ष्मी आहे ती सुद्धा असते. मग त्याच्यानंतर कुरुक्षेत्र हे जे युद्ध कुरुक्षेत्रावर झालं ते काय होतं? धर्मक्षेत्र होतं. मग हनुमान हे अर्जुनाच्या ध्वजावर आरूढ झाले होते आणि हनुमानाने कशी मदत केली कोण सांगेल का मला? अर्जुनाने हनुमानाने आपल्या भूतकाराने कौरवांच्या सेनांना भयभीत करून टाकले. बरोबर. म्हणजे त्यांनी भीमाला सांगितलं होतं की तू जेव्हा नाद करशील त्याला आपण वॉर क्राय म्हणतो ना त्याच्यामध्ये मी माझा आवाज घालीन आणि त्या नादाने ती जी सेना आहे ती भयभीत होईल आणि एकदा भयभीत झाल्यावर जणू काय आपली युद्ध करायची शक्तीच निघून जाते, धीरच निघून जातो.
तर अशा तऱ्हेने हनुमानाने पांडवांना मदत केली. मग जो शंखनाद होता, शंखनाद जो आहे त्या शंखनादाने तुम्ही बघितलं की कौरव सेनेची हृदये विदीर्ण झाली. मग जो अर्जुनाचा रथ होता तो रथ कोणी दिला होता? तो अग्निदेवानी अर्जुनाला तो रथ दिला होता आणि त्या रथाला आशीर्वाद होता की हा जो रथ आहे याच्या हा नेहमी विजयी होईल. एक मिनिट. आवाज नाहीये. आता 21-22. अग्नीने दिला होता, त्याच्या पुढे ऐकूच आलं नाही. हरे कृष्णा. हा काय अंजली माताजी काय म्हटलं तुम्ही? अग्नीने रथ दिला होते, त्याच्यानंतरचे 2-4 वाक्य नाही ऐकायला आहेत. नाही, इतकंच सांगितलं हो की का? तो रथ जो आहे तो नेहमी कुठल्याही युद्धामध्ये विजयी ठरेल हाही आशीर्वाद होता. तो ओके, साधा रथ नव्हता. बर. बरं 21-22. हरे कृष्णा. से अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयमेच्युत यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामान् अवस्थितान्. श्लोक क्रम 22. कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याशी मला या भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. हरे कृष्ण. म्हणजे आता श्रीकृष्ण कसे आहेत? भक्तवत्सल आहेत. भक्तवत्सल असल्यामुळे ते आपल्या भक्तावरील प्रेमात कधीच चुकत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी त्यांना अच्युत असं संबोधलेलं आहे. आता सारथी या नात्याने ते काय करतायत? अर्जुनाच्या आदेशांचा पालन करतायत. कोण? श्रीकृष्ण, जे कोण आहेत? ब्रह्मांडपती आहेत, जे भगवान आहेत. पण आपल्या भक्ताच्या प्रेमापोटी त्यांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलंय. तर एक सेवक आणि भगवान यांच्यामधलं नातं कसं असतं? मधुर असतं. आपल्याला इकडे या भौतिक जगामध्ये सेवक म्हणजे आणि बॉस यांच्यामधलं नातं जे आहे हे असं आपण सेवक आणि बॉस हे जे नातं आहे ना ते, आणि आपलं सेवक आणि कृष्णाबरोबरचा नातं जो ब्रह्मांडाचा बॉस आहे हे खूप वेगवेगळं आहे. तर ते कसं वेगळं आहे इकडे आपण आता बघूया. क्षितिजा माताजी. हो. हे इकडे वाचायचं आहे तात्पर्यामध्ये साधारण मध्ये भगवंत आणि त्यांचा सेवक यांच्यामधील संबंध अत्यंत मधुर आणि दिव्य असतो. हा, 7वी हरे आठवड्याला. कृष्ण. हो, सेवक हा भगवंतांची सेवा करण्यात सदैव तत्पर असतो आणि भगवंतही सतत आपल्या भक्तांची सेवा करण्याची संधीच पाहत असतात. भगवंत स्वतः आदेश देण्यापेक्षा शुद्ध भक्तांना स्वतःपेक्षा ज्येष्ठतेचे स्थान देऊन त्यांचा आदेश स्वीकारण्यात अधिक आनंद मिळवतात. भगवंत स्वामी असल्याने प्रत्येक जण त्यांच्या आज्ञेखाली असतो आणि त्यांना आज्ञा देणारा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीच नाही. परंतु आपला शुद्ध भक्त आपल्याला आज्ञा देत असल्याचे पाहून त्यांना दिव्यानंद होतो. वस्तुतः ते सर्व परिस्थितीत अच्युत असले तरी भक्ताचा भाव पाहून तेही आनंदित होतात. भगवंतांचा शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला आपल्या भावंडांशी आणि चुलत्याशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. पण दुर्योधन हट्टी असल्यामुळे आणि शांततामय वाटाघाटी करण्यास कधीच तत्पर नसल्यामुळे अर्जुनाला युद्धभूमीत येणे भाग पडले. यासाठीच युद्धभूमीवरील उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यास तो उत्सुक होता. रणांगणावर शांततेचा प्रयत्न करण्याचा जरी प्रश्नच नव्हता तरी त्या व्यक्तींना पुन्हा पाहण्याची आणि एक अनावश्यक युद्धाची मागणी करण्यात ते किती कृतनिश्चयी आहेत हेही पाहण्याची त्याची इच्छा होती.
हरे म्हणजे कृष्ण. इकडे कारण सांगितली आहे की अर्जुनाने रथ मध्ये कृष्णाला दोन्ही सेनेच्या मध्ये न्यायला का सांगितला. कारण एकतर अर्जुनाला बघायचं होतं, अर्जुनाला वाटत होतं की हे माझे सगळे स्वजन आहेत, माझे बंधू आहेत, मला यांच्याशी युद्ध करायचं नाहीये. आता इकडे शांतीचा काहीच म्हणजे शांती होईल हे तर अगदी निश्चित होतं की शांती होणार नाही, युद्ध करायलाच पाहिजे. पण दुसरी पार्टी म्हणजे ती शत्रुसेना ही किती कृतनिश्चयी आहे युद्ध करण्यासाठी हे अर्जुनाला बघायचं होतं. म्हणून त्यांनी हा जो रथ आहे हा श्रीकृष्णांना सांगितला दोन्ही सेनेच्या मध्ये नाही. आता पुढचं 23 आता 1-2 श्लोक घेऊन मी हे करते, क्लास आपला थांबूया. मग मला तुम्हाला सर्वांना विचारायचंय की आणि एक दिवस आपल्याला क्लास घ्यायचा आहे, तर मग तो कुठला दिवस घ्यायचा आहे तो आपण ठरवूया. पुढे 23 कुमुद माताजी. हरे कृष्णा. योत्स्य मानान वीक्षेऽहम् युक्ष्यमानान वीक्षेऽहम् य एतेऽत्र समागताः धृतराष्ट्रस्य दुर्बुद्धिः युद्धे प्रियचिकीर्षवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला आनंदी करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. हरे कृष्ण. म्हणजे श्री अर्जुनाला शत्रुसेनेचा अंदाज घ्यायचा होता की किती त्यांचं बळ आहे, केवढी मोठी सेना आहे, ही इच्छा त्याला झाली. म्हणून त्यांनी श्रीकृष्णांना सांगितलं की रथ दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन जा. परत इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय शांततेच्या वाटाघाटींची बोलणी करण्याचा त्याचा मुळीच उद्देश नव्हता. म्हणजे त्याला माहिती होतं की हे युद्ध अटळ आहे, आता इकडे शांतीचा प्रस्ताव चालणार नाही. परंतु त्याची इच्छा झाली की ही सेना केवढी मोठी आहे, केवढी बलवान आहे, ते मला बघू दे. संजय उवाच. कुमुद माताजी 24. हरे कृष्णा. संजय उवाच एवमुक्तो ऋषिकेशः गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयित्वा रथोत्तमम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे भरत वंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. हरे कृष्ण. आता या श्लोकात अर्जुनाला गुडाकेश म्हटले. आता कोण सांगेल गुडाकेशचा अर्थ काय आहे? निद्रेवर विजय मिळवणारा. बरोबर. गुडका म्हणजे निद्रा, आणि जो निद्रेवर विजय प्राप्त करतो तो गुडाकेश. आता इकडे निद्रा म्हणजे काय? अज्ञान. बरोबर बरोबर. म्हणजे अर्जुनाने अर्जुन हा श्री कृष्णाचा परम सखा होता, शुद्ध भक्त होता, आणि शुद्ध भक्त असल्यामुळे तो अर्जुन श्री कृष्णाला क्षणभरही विसरू शकत नव्हता. तर असं करून आपण म्हणतो की जो श्री कृष्णाच्या नेहमी स्मरणात राहतो तो गुडाकेश आहे. आता इकडे थोडस आपण वाचूया. 5वी-6वी लाईन आहे क्षितिजा माताजी. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये. हा. हरे कृष्ण. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूर राहूच शकत नाही. अशा रीतीने भक्त श्रीकृष्णांचे सतत स्मरण करून अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. यालाच कृष्ण भावना किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश अर्थात प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिये यांचे मार्गदर्शक या नात्याने भगवंत दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश जाणू शकले. पुढे ते अर्जुनाला म्हणाले, हरे कृष्ण.
म्हणजे इकडे बघा शिला प्रभुपादांनी सांगितलंय की निद्रिस्त किंवा जागृत अवस्थेमध्ये जेव्हा कृष्णाचं स्मरण सतत राहतं तेव्हा त्याला आपण म्हणतो गुडाकेश म्हणतो. आता तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे का की अर्जुन झोपेमध्ये सुद्धा कृष्ण कृष्ण नाव घेत होता? ही माहिती आहे का? ही लीला माहिती आहे तुम्हाला की मी सांगू? सांगा माताजी. बरं. आता एकदा अर्जुन आणि श्री कृष्ण खूप लांबचा प्रवास करून द्वारकेत आले आणि द्वारकेमध्ये आल्यानंतर अर्जुन अतिशय दमला होता. म्हणून त्यांनी श्रीकृष्णांची परवानगी घेतली आणि तो शयन कक्षामध्ये किंवा गेस्ट रूम जी होती तिकडे झोपायला गेला. आणि इकडे थोड्याच वेळात जेवणाची वेळ झाली आणि रुक्मिणी देवीनी श्रीकृष्णासाठी जेवण वाढलं आणि त्यांना म्हटलं की आता जेवायला बसा म्हणून. पण श्रीकृष्ण म्हणाले नाही, आपल्याकडे एक पाहुणे आलेत तर ते जेवल्याशिवाय मी जेवू शकत नाही. हा सदाचार असतो ना की जे कोण पाहुणे आले आपल्या घरी सुद्धा आले की आपण त्यांना पहिल्यांदा वाढतो. मग श्रीकृष्ण म्हणाले असं मी थोड्या वेळ वाट बघतो अजून. मग रुक्मिणी म्हणाली की त्यांना कोण आलंय, कुठे आहेत ते? मग त्यांनी सांगितलं की गेस्ट रूम मध्ये जे शयन कक्ष आहे त्याच्यात तिकडे आहेत. मग ती गेली आणि तिने काय बघितलं की अर्जुन गाढ झोपलेला आहे आणि त्याच्या शरीरातल्या प्रत्येक छिद्रातून, छिद्र म्हणजे पोर ना मराठीमध्ये, तर प्रत्येक छिद्रातून नाम येत होतं, कृष्ण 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 कृष्ण. आणि तिला बघून इतका विस्मय झाला आणि ती इतकी आकर्षित झाली त्या नावाकडे की ती तिकडेच बसली आणि ती सुद्धा टाळ्या वाजून कृष्ण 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 म्हणू लागली. मग त्याच्यानंतर काही वेळाने नारद मुनी आले आणि नारद मुनींनी बघितलं की श्रीकृष्णांना जेवायला वाढले पण ते तिकडेच बसलेले, जेवत नाहीये. मग त्यांनी श्रीकृष्णाला म्हटलं की तुम्ही जेवत का नाहीये, हे सगळं थंड होईल. मग त्यांनी सांगितलं की माझ्याकडे पाहुणे आलेत आणि त्यांनी अन्न ग्रहण केल्याशिवाय मी अन्न ग्रहण करू शकत नाही. मग नारद मुनींना त्यांनी सांगितलं की ते आपल्या गेस्ट रूमचं जे शयन कक्ष आहे तिकडे ते आहेत बघ, ते उठलेत का? नारद मुनी जातात. नारद मुनी जातात आणि ते बघतात तर त्यांना सुद्धा एकदम ते आश्चर्यचकित होतात की अर्जुन गाढ झोपलेला आहे पण शरीराच्या प्रत्येक छिद्रातून आवाज येतोय कृष्ण कृष्ण कृष्ण. आणि रुक्मिणी देवी बसलेली आहे, टाळ्या वाजून कृष्ण कृष्ण म्हणून ती ट्रान्स मध्ये गेलेली आहे. आणि ते बघून ते सुद्धा नामाकडे इतके अट्रॅक्ट होतात की ते त्यांची वीणा वाजवायला लागतात आणि ते सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणू लागतात. मग काही वेळाने सत्यभामा येते आणि ती बघते की खूप वेळ झालाय आणि जेवण वाढलेलं आहे पण कृष्ण जेवलेले नाहीये. मग सत्यभामा विचारते का नाही जेवल्यात? मग परत श्रीकृष्ण सत्यभामेला सांगतात की गेस्ट रूम मध्ये जा, त्या शयन कक्षामध्ये पाहुणे आले त्यांना घेऊन ये. मग ती जाते, तीही बघते की अर्जुन गाढ झोपलेला आहे आणि प्रत्येक त्याच्या शरीराच्या पोरमधून कृष्ण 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 असं नाम येत आहे. आणि एकदम ट्रान्स मध्ये रुक्मिणी टाळ्या वाजून कृष्ण कृष्ण म्हणते आणि नारद मुनींचे सुद्धा डोळे बंद आहेत आणि वीणा वाजवतायत, ते सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणतायत. ती सुद्धा तिकडेच कृष्ण कृष्ण म्हणून नाच करायला लागते आणि ती सुद्धा ट्रान्स मध्ये जाते. आता बराच वेळ कोणीच येत नाही तर श्रीकृष्ण स्वतः बघायला जातात आणि ते जेव्हा स्वतः बघायला जातात तेव्हा त्यांच्या हृदयातून इतकं प्रेम व्हायला लागतं की ते अर्जुनाच्या पायाजवळ बसतात आणि त्याच्या पावलांचा मसाज करतात. त्याच्या पावलांचा मसाज केल्यावर अर्जुन एकदम उठतो आणि तो बघतो की काय सगळेजण, त्याच्या लक्षात येतं मी कृष्ण कृष्ण म्हणतोय आणि तो बघतो की सगळेजण कृष्ण कृष्ण असे म्हणतात तर एकदम त्याला लाज वाटते. आणि मग कृष्ण अर्जुनाला मिठी मारून सांगतो की तू माझा
परम भक्त आहेस, परम सखा आहेस. तुझ्या झोपेत सुद्धा तुझ्या शरीरातलं प्रत्येक छिद्र जे आहे ते माझं नाव घेत होतं. आणि मग ते सगळे जेवायला जातात. तर निद्रिस्त अवस्थेत सुद्धा हे जे शुद्ध भक्त असतात ते जणू काय त्यांची ती समाधी अवस्थाच असते. ते कृष्णाचंच जे गुणगान आहे किंवा कृष्णाची जी लीला आहे किंवा कृष्णाचं जे सुंदर रूप आहे त्याच्यावरच ते ध्यान करत असतात. तर आता मी आपला वर्ग इकडे थांबवते. आता आपले किती झालेत? 1.24 एवढे झालेले. तर 25 पासून आपण चालू करूया. तर मला तुम्हाला विचारायचंय की तुम्हाला सर्वांना गुरुवारी वेळ आहे का? चालेल का क्लास घेतला तर गुरुवारी? चालेल चालेल. चालेल माताजी. बरं, शिवप्रभूजी तुम्हाला काही बोलायचंय? बोला. हँड केला मी, चालेल. बरं, तुम्ही सगळेजण वर्किंग आहात का? वर्किंग जर नसलात तर मग मी दुपारी 3 वाजता घेऊ का क्लास गुरुवारी? हो चालेल. चालेल चालेल. चालेल चालेल. सर्वांना हो माताजी. गुरुवारी? बरं, मग गुरुवारी 3 वाजता आपण क्लास घेऊया आणि हा जो अध्याय आहे हा संपूया. आणि आपला जो हा कोर्स असणार आहे तर एका आठवड्यात एक अध्याय मला संपवायला सांगितलेला आहे. खरं म्हणजे मला सांगितलं की तुम्ही आठवड्यातून 5 दिवस सुद्धा घ्या, पण हा क्लास जो लेवल 2 आहे ती लवकर संपवा. पण एकीकडे मला आता L3 पण चालू करायचं आहे, लेवल 3. तर कदाचित मला रोज घेणं शक्य नाही होणार, म्हणून मी गुरुवार आणि रविवार ठेवते. काही अध्याय मोठे आहेत. आता दुसरा अध्याय जो आहे तो खूप मोठा आहे, त्यात 80 श्लोक आहेत. तर मग तो अध्याय कम्प्लीट करायला कदाचित आपल्याला 3 नाही तर 4दा भेटावं लागेल. 72 श्लोक आहे. 72. हा 72 आहे. तर त्याला कदाचित आपल्याला 4 वर्ग वगैरे घ्यावे लागतील किंवा 3 वर्गात आपण ट्राय करूया संपवण्यासाठी. तर म्हणून मग मी वीकडेला दुपारी 3 ते 5 घेतला तर चालेल ना तुम्हाला? हो हो चालेल. चालेल माताजी. चालेल. बरं, आता आपला हे जे 24 पर्यंत श्लोक झाले त्यावर तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर तुम्ही